हॅलो गाईज, राम राम मंडळी. तर फायनली तो दिवस आलाय मंजिरीच्या आयुष्यातला, तिचा लग्नाचा दिवस. सगळ्या मुली खूप खुशही असतात आणि थोडा सॅड पण असतात. खुश याच्यासाठी असतात की आपण नवीन घरी जाणार, नवऱ्याच्या घरी जाणार, आणि थोडा दुःखी पण असतात की इतके वर्ष आपण ज्यांच्यासोबत आयुष्य काढलं, आई बाबा, त्यांना सोडून जाणं म्हणजे ते एक वाईट गोष्ट असते. सो आजचा व्लॉग छोटासा आहे, कारण लग्नाच्या गडबडीत जास्त व्हिडिओ क्लिप्स नाही घेता आले, म्हणून छोटासा व्लॉग केलाय, बट केलाय. आणि पूर्ण व्लॉग बघा आणि नेहमीच सांगते तसंच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नंतर मामाच्या मुलीसोबत मी थोडा वेळ टाइमपास केला, तिच्यासोबत खेळले आणि ती खूप जास्त चिडचिड करत होती, कारण या गरमीच्या दिवसात तिला इरिटेट होतं. आम्हाला होतं, तर त्या लहान मुलांना तर होतच असणार आहे. आणि बाबूला राग येत होता की आम्ही तिला खेळवतोय म्हणून बाबू तिचे सॉक्स वगैरे काढतोय आणि तिला घ्यायला देत नाहीये. दोन दिवसापूर्वी या घरात मस्त गाण्यांचा आवाज येत होता, लोकांची गडबड मजा मस्ती चालू होती. पण नवरीचं घर म्हटल्यावर एकदा नवरी आपल्या घरी गेल्यानंतर हे घर असंच शांत होतं आणि खूप वाईट वाटतं.